मित्रांनो नमस्कार. रामकृष्ण हरी. मी डॉक्टर विलास जगन्नाथ शिंदे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं हार्दिक स्वागत करतो. जराशी सर्दी झाली बघा, आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये फॅन गरगर गरगर चालू असतो, थंड पाणी विशेषतः फ्रीजमधलं पाणी हे पिलं जातं, ए सीमध्ये बसलं जातं. तर सर्दी या दिवसामध्ये, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सर्दी ही बऱ्याच जणांना होत असते. आणि सध्याचं वातावरण थोडंसं विचित्र आहे. जराशी सर्दी झाली की माणूस जरा घाबरून जात आहे. तर सर्दी, वाहणारी सर्दी, मग सर्दी असेल तर मग हे कपाळ दुखतं, इथं दुखतात, ह्या भागामध्ये दुखतं, डोकं दुखतं. तर त्यावरती काय उपाय सांगाल हो? बरीचशी लोकं काय करतात, आपली नेहमीची बामं वगैरे लावतात. तात्पुरता तुम्हाला दिलासा या उपायाने निश्चित मिळत असतो. परंतु तुम्हाला एक मस्तपैकी उपाय सांगतो. विशेषतः लहान मुलांना, लहान मूल बघा असं म्हणतं की माझं डोकं दुखतं, डोकं दुखतं आहे. तर आपल्याला लक्षात येतं की त्याला सर्दी वगैरे काहीतरी झाली असेल. तर त्यांच्यासाठी अत्यंत एक जबरदस्त असा उपाय, अनुभवलेला उपाय सांगतो. जायफळ घ्यायचं, जायफळ. जायफळ जरा उघळायचं साध्या थंड पाण्यामध्ये, आणि त्याचा लेप तुम्ही या भागामध्ये तो लावायचा. जायफळाला एकदम असा मोहक असा गंध असतो, मधमोहक गंध असतो. तर तुम्ही जायफळचा लेप जर तुम्ही लावताय तर बघा, सर्दीसुद्धा कमी होते, आणि सर्दीमुळं होणारी जी काही डोकेदुखी असते ती डोकेदुखी कमी होते. नाक, जे काय चोंदलेलं नाक असतं ते चोंदलेलं नाक मोकळं होतं. श्वास घ्यायला जी काय अडचण असते ती श्वास घ्यायला अडचण कमी होत असते. तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. आणि ह्या दिवसामध्ये सर्दीमुळे जर तुम्ही परेशान असाल तर हा उपाय जर करताय तर अत्यंत उत्कृष्ट असा आराम हा तुम्हाला निश्चित पडणार आहे. अशाच प्रकारची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओज लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओच्या वेळी. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.